नमस्कार, सासूबाईच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आपण भरलेली गावरान पद्धतीने आपण ही भेंडी भरलेली भेंडी मसाल्यातली करणार आहोत। तर त्यासाठी आपण भेंडी असं स्वच्छ धुवून घेतलेली, कपड्याने अशी पुसून घेतलेली, छान कुरडी करून घेतलेली। आणि त्यासाठी आणखी आपण थोडं तिळा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि तीळ भाजून असे बारीक करून घेतलेले आहेत। थोडेसे शेंगदाण्याचा कूट जास्त घेतलेला आहे, थोडा फोडणीसाठी लसूण असा बारीक करून ठेसून घेतलेला आहे। आणि मसाला आपला घरगुती मसाला घेतलेला आहे। आणखी हळद थोडी घेतलेली, चिमूटभर चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे। आता आपण ही भेंडी कापून घेणार आहोत। अशी कट करायची आपल्याला मधोमध, छान अशी। आता संपूर्ण भेंडी आपण अशा मधोमध कापून घेणार आहोत। हां, मसाले आता ही आपली भेंडी अशी चिरून झालेली अशा मधोमध आणि पाठीमागचं थोडं काप काढून टाकायचं आहे। या संपूर्ण भेंडी अशी चिरून घेतलेली, आता आपल्याला मसाला भेंडीसाठी करून घ्यायचा आहे। 10 शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे मी, त्यामध्ये तीळ टाकायचे आहे भाजलेले, कूट करून बारीक, आणि थोडी हळद टाकायची आहे आणि मसाला टाकायचा आहे। आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे। तुम्हाला तिखट ज्या प्रमाणे लागतं तेवढं त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता। आता हा मसाला आपल्याला असा करून घ्यायचा आहे। आपल्याला आता आपल्याला ह्याच्यात थोडंसं किंचित असं पाण्याचा शिपका द्यायचा आहे। थोडं तेल टाकायचं आहे। असं घट्ट सारण करायचं आहे, हे म्हणजे भेंडीतून असं बाहेर निघत नाही। त्यासाठी मीठ मसाला असा भेंडीला मध्येपर्यंत पोचू शकतो, त्यासाठी आपल्याला थोडंसं घट्ट सारण करायचं आहे। तेल टाकल्यानंतर असा चिकटपणा येतो। आता हा मसाला करून झालेला आहे। आता आपण असं भेंडीमध्ये छान भरून घ्यायचं आहे। सगळ्या भेंड्या आपल्याला अशा मध्यपर्यंत भरून घ्यायच्या आहेत। आता आपली ही मसाला भेंडी अशी भरून झालेली आहे। आता आपण फोडणीसाठी कढई ठेवून घेतलेली आहे। आपण त्यामध्ये थोडं असं तेल टाकायचं आहे। तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं टाकू शकता। तेल असं गरम झालेलं आहे, आपण लसणाची फोडणी टाकणार आहोत। लाल असा लसूण होऊ द्यायचा आहे। लसणाची फोडणी छान अशी लागते। हा लसूण लालसर होत आहे, आपण त्यामध्ये अशी भेंडी टाकून घ्यायची आहे।
राहिलेलं सारण आपण टाकून घेतलेलं आहे। आता अशी भेंडी आपल्याला थोडी खालीवरी करून घ्यायची। असे आपल्याला बारीक गॅसवर थोडे वेळ ठेवायचे आहे, झाकण ठेवायचं आहे। थोडं आपल्याला भेंडी झाली का नाही बघायची। भेंडी अशी होत आहे, मऊ झालेली आहे। थोडी आणखी थोड्या वेळ ठेवायची आहे। छान अशी चटपटी भेंडी झालेली आहे। आणखी थोडं झाकण ठेवायचं आहे, आपण ते बघू शकता। आता आपली भेंडी झाली का नाही हे बघणार आहोत। छान अशी मस्त झालेली आहे। आपल्याला फुल गॅस करून थोडी परतून घ्यायची आहे। छान अशी मऊ झालेली आहे, खायला खूप छान लागते। गावाकडच्या पद्धतीने मी भेंडी तयार केली आहे। आता आपण ही भेंडी डिशमध्ये काढून घेणार आहोत। तुम्हाला ही रेसिपी भेंडीची कशी वाटली ते मला नक्की कळवा। कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।